हाय हॅलो, मी सोनाली. तर मी आज तुमच्याबरोबर एक छानशी अशी रेसिपी घेऊन आली. ती रेसिपी आहे म्हणजे सोयाबीनची. तर हे सोयाबीन मी भिजवून पाणी पूर्णपणे पिळून घेतलेलं सोयाबीन आहे. ती प्रोसेस मी तुम्हाला दाखवलेली नाही. तर मी या सोयाबीनमध्ये हळद मीठ टाकून घेतलेलं आहे पहिल्यांदा. त्यानंतर टाकलं ते म्हणजे चिकन मसाला. आपल्याला पूर्णपणे बिर्याणीची चव पाहिजे, एकदम जशी बिर्याणी असती तसंच परफेक्ट मसाले टाकायचे यात. त्यानंतर मी टाकले आहे धन पावडर. एक मोठा चमचा टाकलेला आहे मी बिर्याणी मसाला, कारण बिर्याणी मसाला कुठल्याही तुम्ही जो वापरता बिर्याणीला तो वापरू शकता. बिर्याणी मसाला पाहिजेच, टाकायचाच. त्यानंतर मी टाकलेला आहे जी की मिरची पावडर, जे आपण डेलीला वापरतो, आणि जी घरचा मसाला माझा गावाकडचा असतो तो. ते सगळं टाकून मी हे मिक्स करून घेतलं. छान मिक्स करायचं आणि त्यानंतर टाकायचं म्हणजे एक मोठी वाटी मी घेतलेलं आहे दही. तर ते पूर्ण दही टाकायचं आणि दही टाकलं एकदम परफेक्ट असं त्याचं टेस्ट येते. तर मी आता दही चांगलं मिक्स करून घेते. एकदम छान मिक्स करून घेतले दही. बटाटा एक सोलून घेतला होता आणि त्याचे छोटे छोटे काप केलेत मी, आणि ते पण त्यात टाकून घेतले आणि ते त्यातच मिक्स केलेत. तर त्यानंतर मी कोथिंबीर बी टाकली आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचे, मॅरिनेट करायला ठेवायचे. तोपर्यंत दुसरी प्रोसेस आपण करून घेऊ. की इथं मी तांदूळ धुवून घेतलाय आणि त्यात नंतर मी पाणी टाकून हा भिजत घालायला ठेवायचा. हा पण भिजत घालायला बाजूलाच ठेवून टाकायचा. त्यानंतर इथं मी कुकर गरम करायला ठेवलाय. त्यात तेल टाकलंय, तेल गरम झालंय. त्यात टाकलेत मी पूर्णपणे जे आपले खडे मसाले असतात ते पूर्ण सगळे टाकलेले आहेत. ते चांगले तळतायत तोपर्यंत इथं मी कांदा अगोदरच कट करून ठेवला होता, तो कांदा टाकला. कांदा खूप छान परतून घ्यायचा, ब्राऊन ब्राऊन कलर येईपर्यंत परतायचा. कांदा छान परतला का टेस्ट छान येते, म्हणजे हा मसाला छान झाला पाहिजे. तर मी टोमॅटो पण 2 चिरून घेतले होते, ते टाकून घेते. हा मसाला व्यवस्थित झाला की सगळंच आपली पुढची जी प्रोसेस असते व्यवस्थित होते. तर मी यात 3-4 मिरच्या तुमच्या चवीनुसार मी त्याला कट करून ती पण टाकलेल्या आहेत. आणि जे आपण दही लावून ठेवलेलं ते मॅरिनेटला, ते पण खूप छान झालं होतं. त्याला बी थोडं थोडं पाणी सुटल्यासारखं झालं होतं, ते बी दह्यामुळं. तर ते कांदा आणि टोमॅटो चांगलं परतलं होतं. तर मी आता टाकून घेतलं ते सोयाबीन आणि हे छान मिक्स करायचं. तर तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे, कारण आपण सगळे मसाले टाकले होते त्यामुळं कलर खूप छान आला आहे त्याला. आणि त्याला तेल पण सुटलंय एकदम व्यवस्थित, ते शिजतंय. तर आता आपल्याला टाकायचं आहे त्यात जे की आपण भिजाय घातलेला तो तांदूळ, तो टाकून घेतलेला आहे. तर ह्या रेसिपीला अजिबात वेळ लागत नाही, एकदम कमीत कमी वेळेत होतं. कारण की आपल्याला असं कधी होतं की आपल्याला काहीतरी खावंसं वाटतं तर तुम्ही लगेच बनवू शकता, असं ही एक रेसिपी. तर मी ह्याच्यात पाणी पण टाकून घेतले. तर सगळे मसाले आणि मीठ कमी वाटत होतं म्हणून मीठ पण टाकलं. तर सगळं काही झालंय. आता मी कुकर बंद केला. तर 2च शिट्ट्या केल्या मी. तर सोयाबीन बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मोकळी मोकळी आणि मस्त, आणि वास तर एकदम खमंग सुटलेला आहे. तर तुम्ही बी ही नक्की ट्राय घरी करू शकता आणि खाऊ शकता. एकदम छान झालेले. तर आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. असंच चॅनलला कनेक्ट राहा.